सुरुवात करूया. आजचा आपला हॅलो सखीचा विषय आहे स्वातंत्र्य दिनाच्या निमित्तानं आणि याविषयी मार्गदर्शन करतात ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी वसंत प्रधान साहेब. वसंत प्रधान साहेब वगैरे म्हणण्याची काही जरूर नव्हती. प्रधान म्हटलं तर चाललं असतं. सर, तुमचे जे मी स्पष्ट करतो की मी एक साधा कार्यकर्ता, फार मोठा विद्वान नाही, ज्येष्ठ नाही वगैरे, वयाने ज्येष्ठ म्हणता येईल पण तसा ज्येष्ठ मान सन्मान देण्याचा सारखा आहे असं माझं म्हणणं नाहीये. हा तुमचा विनम्रपणा. आणि दुसरी गोष्ट की हजारो लोक स्वातंत्र्य चळवळीत सामील झाले होते, त्याच्यातला मी एक होतो. आणि मी स्वातंत्र्य चळवळीत सामील झालो त्यावेळेला होतो 18 वर्षाचा आणि मॅट्रिकच्या क्लासमध्ये शिकत होतो. दादरला हिंदू कॉलनीमध्ये स्कूल होतं, किंग जॉर्ज इंग्लिश स्कूल म्हणून. तर तिथे नुकताच दाखल झालो होतो मी आणि स्वातंत्र्याची चळवळ सुरू झाली. बरोबर. तर त्यावेळेला 8 ऑगस्टला ज्या वेळेला चले जावचा चळवळीचा ठराव पास झाला त्यावेळेला मी गवालिया टँकच्या समोरच्या फुटपाथवरती उभा राहून ऐकत होतो हेच. आणि मग 9 ऑगस्टला पुन्हा तिथे गेलो त्यावेळेला टिअर गॅस वगैरे सोडायला सुरुवात झाली होती. आणि 9 ऑगस्टला संध्याकाळी एक सभा ठेवली होती, कस्तुरबा गांधी तिथे येणार म्हणून. तर त्या सभेसाठी गेलो. सभेला येण्यापूर्वीच कस्तुरबांना अटक झाली होती, त्यामुळे सभा काय झाली नाही. परंतु लोकांनी शिवाजी पार्क मधून निघून जावं, सोडून जावं शिवाजी पार्क म्हणून पोलिसांनी लाठीमार आणि अश्रुधूर वगैरे याचा उपयोग केला. त्या ह्याच्यात मी सगळ्यात होतो. एवढीच गोष्ट सांगता येईल. नाही म्हणजे एक तर माझं वय त्यावेळेला 18 वर्षाचं होतं आणि किंग जॉर्ज म्हणजे मॅट्रिकच्या क्लासमध्ये शिकत होतो, त्यामुळे पुढे आपण काय करायचं वगैरे हा असला म्हणजे शाळेत एखादा निबंध द्यायला मी कोण होणार एवढ्यापुरतं ठीक होतं, पण बाकीचं काय विशेष त्याच्यात नव्हतं. नोकरी कुठली करणार वगैरे असा काय विचार त्यावेळेला आला नव्हता. आणि त्यावेळेचं वातावरण असं होतं की साधारणपणे प्रत्येक जण मला देशासाठी काहीतरी करायचंय या भावनेने प्रेरित झालेला होता. मग कोणी स्वतःपुरतंच ठरवायचा की मी स्वातंत्र्य मिळाल्याशिवाय साखर घेणार नाही, कोणी म्हणायचं मी स्वातंत्र्य मिळाल्याशिवाय चप्पल वापरणार नाही, किंवा म्हणजे स्वतःपुरतंच कोणाला दाखवण्यासाठी किंवा जाहिरातबाजी करण्यासाठी असं काहीही नव्हतं. आता जाहिरातबाजीचं स्वरूप जास्त आहे, आणखीन काम थोडं, जाहिरातबाजी जास्त, हे महत्वाचं होतं. त्यामुळे होर्डिंग्स वगैरे आपण पाहतो. आज परिस्थिती अजिबात बदललेलीच नाही असं काय म्हणता येणार नाही. म्हणजे आपल्या समाधान होईल इतकी परिस्थिती सुधारलेली आहे असं म्हणता येणार नाही. आता सुधारणेला जागाच नाही असंही म्हणता येणार नाही. परंतु आपण प्रगतीच केलेली नाही या म्हणण्याशी मी सहमत होणार नाही. आता एक साधं उदाहरण सांगायचं म्हणजे 43 साली 35 लाख लोक बंगालमध्ये, एकट्या बंगालमध्ये उपासमारीने मेले होते. तसं आता होत नाही असं सांगण्याचं धाडस करत नाही मी, कारण अजूनही कुपोषणाचे बळी आपण वगैरे ऐकतो. आणि पण त्या बाबतीत सरकार दखल घेऊ शकते, जनता ओरड करू शकते. त्यावेळेला असं काही होऊ शकलं नव्हतं, हे लक्षात घेण्यासारखं आहे. आणि त्यामुळे परिस्थिती सारखी बदलत आहे आणि सुधारणा होत आहे. त्या वेगाने जेवढ्या झाल्या पाहिजे त्या कदाचित होत नसतील, पण त्याचा दोष केवळ सरकारला देऊन उपयोगाचं नाही. आपलीही काही जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी आपण पार पाडतो की नाही हेही पाहायला पाहिजे. आता एक साधं उदाहरण सांगायचं म्हणजे मी आता सांगितलं की 35 लाख लोक उपासमारीने मेले बंगालमध्ये 43 साली. काही लोकांचं म्हणणं असं आहे 35 लाख नाही, कमी मेले होते. आणि सरकारी कागदपत्रांच्या भरोशानी म्हणायचं तर 15 लाख लोक मेले होते. आणि त्या 15 लाख लोकांच्या मृत्यूच्या वेळेला जवळजवळ 150 कोटी रुपये नफेबाजांनी आणि साठेबाजांनी कमावले होते. ती वृत्ती आजही आपल्याकडे आहे हे आपल्या लक्षात
आता या घटकेला सुद्धा येऊ शकतं. स्वाईन फ्लू आपण जेव्हा म्हणतो आणि मास्क वापरायला सुरुवात करतो तेव्हा मास्कचा काळा बाजार होतो, हे आपण पाहतोय. आणि टीव्ही चॅनलवरती आपल्याला ऐकायला मिळतं की मास्कचा काळा बाजार चालू आहे म्हणून. तेव्हा ही जी वृत्ती आहे ती सरकारने एका परीने प्रयत्न केले पाहिजेत. हे जेवढं खरंच आहे तेवढी आपली जबाबदारी काहीतरी आहे हेही लोकांनी ओळखलं पाहिजे असं मला वाटतं. खरं